बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. नमस्कार, माझे नाव अन्नपूर्णा बाबूराव गावडे. मी अणसूर गावात राहते व अंगणवाडी अणसूरमध्ये कार्यरत आहे. मदरनीस म्हणून कार्यरत आहे. तसेच मुख्यमंत्री पंचायत राज अभियानामध्ये अणसूर ग्रामपंचायतीने सहभाग घेतलेला असून या अभियानाअंतर्गत घरोघरी परसबाग बनवण्याचे आवाहन ग्रामपंचायत अणसूरने दिले होते. त्यामुळे याचाच एक भाग म्हणून आम्ही आमच्या परिसरात परसबाग निर्माण केली. त्यामध्ये पालेभाज्यांचा समावेश केला. त्यामध्ये टोमॅटोचे झाड लावले. ही टोमॅटोच्या झाडाची उंची 11 ते 12 फूट आहे व ही सर्व शेती परसबाग सेंद्रिय पद्धतीने तयार केलेली आहे. तसेच या ग्रामपंचायतीचे उद्देश असे आहे की ग्रामीण भागातील महिलांनी घरोघरी परसबाग बनवणे व स्वतः स्वावलंबी बनणे. तसेच या ग्रामपंचायतीचे मी मनापासून आभार मानते व यातूनच उत्पन्नाची सुरुवात कशी करावी हे आम्हाला समजलं. धन्यवाद. मी अणसूर सरपंच सत्यविजय गावडे. आज सांगायचं झालं तर मुख्यमंत्री पंचायत अभियान या अभियानामध्ये आमच्या अणसूर ग्रामपंचायतीने भाग घेतला असून आम्ही एक चांगला उपक्रम असा गावामध्ये राबवत आहोत. तसेच विकास कामाच्या बाबतीत सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारे पुढाकार घेतला असून तसेच आम्ही गावातील लोकांना की घरोघरी त्या एक मुख्यमंत्री पंचायत अभियानाचा एक भाग आहे की घरोघरी परसबाग करून महिलांनी किंवा पुरुषांनी स्वउत्पन्न निर्माण करणे असं आम्ही एक ग्रामपंचायतीने पूर्ण गावातील लोकांना आवाहन केलं होतं. आणि त्याचाच एक भाग बनवून या घर परिसरात एक सुंदर असं परसबाग केली आणि अशा अनेक परसबागा आपल्या गावात प्रत्येकाने आपल्या घरोघरी निर्माण केल्या असून त्याच्यातून स्वउत्पन्न निर्माण करत आहे. तसाच एक भाग म्हणून आपल्या इथे आता बघितलं आहे की एक टोमॅटोचं झाड आहे, तसंच मिरची आहे किंवा अन्य फळबागा आहेत किंवा चवळी आहे, कुळीद आहे, अशा सुद्धा बऱ्याचशा पिकं ह्या परिसरात घेतली जातात. आणि तसंच एक याचा भाग म्हणून एक इथे परसबाग केली आणि परसबागेचा बघायला गेलं तर एक दिवसाआड किंवा 2 दिवसाआड 4 ते 5 किलो टोमॅटो या टोमॅटो झाडापासून मिळतात. आणि खरोखरच एक चांगलं स्वउत्पन्न एक स्रोत निर्माण झालेला आहे. आणि आम्ही त्या ग्रामपंचायतीने त्यांना एक चांगलं असं उपक्रम राबवण्याचं एक आवाहन केलं होतं. त्या आमच्या सगळ्या ह्याला त्यांनी होकार देऊन घरोघरी अशा परसबागा निर्माण केलेल्या आहे आणि आपण त्याच्यातनं हे पीक चांगल्या प्रकारे निर्माण करतायत. तर खरोखरच मी या माझ्या गावातील महिला म्हणा किंवा पुरुष म्हणा किंवा ग्रामस्थांचे मी खरोखरच आभार मानतो. कारण आम्हाला ह्या अभियानामध्ये त्यांनी खरोखरच चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं आणि सगळे आम्ही ह्या अभियानामध्ये आम्ही 100% यशस्वी होऊ अशी मला आशा आहे.